पुण्यातला बॉम्बस्फोट लो डेन्सिटी असला तरी काळजी करणार आहे। यामागे कोणी दहशतवादी नाही ना? कोणते गट यामागे सक्रिय आहेत याची चौकशी ताबडतोब सरकारने करणं आवश्यक आहे। पुढच्या काही तासात या बॉम्बस्फोटामागचे हात कोण आहेत? आता पुण्यामध्ये कुठलाही मेजर क्राईम म्हटला की दुर्दैवाने त्याचा शोध लागायची नाही शंका येते। दाभोळकर तेच झालं आणि बाकीचे बॉम्बलास्ट झाले त्याचे सुद्धा आरोपी इतके उशिरा यांना सापडले, ह्याची मात्र घाईने तपासणी पूर्ण झाली पाहिजे।